वेलकम टू अवर फार्मसी चॅनल गाईज. तर आज आपण अल्कलॉइड पार्ट सेकंड घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला आता घ्यायचं आहे पहिलं आपण पाहिलं त्याची पहिला पार्ट, आज दुसरा पार्ट घ्यायचा आहे. तर आपल्याला आज बघायचं आहे की आयसोमरायझेशन म्हणजे काय. आयसोमरायझेशन म्हणजे काय बघा, त्याच्यामध्ये कसं असते, सेम नंबर ऑफ ॲटम बट अरेंजमेंट डिफरंट. म्हणजे ॲटमची संख्या सेम असते, समजा 3 असली पण अरेंजमेंट डिफरंट असू शकते, असं म्हणता येतं. म्हणजे आयसोमरायझेशन. They are optically active as well as different physiological activity. Isomerization have following property like optical activity. तुम्हाला माहित असतं ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी, जर आपण लाईट पास केला तर ती डिओ डेक्स्ट्रो किंवा लिओ ह्याच्यामध्ये रोटेट होते. तर त्याच्यातून त्या प्रकाशाची मग ते राईट साईडला गेलं तर लेफ्ट साईडला गेलं तर याची पडलेले आहे तरी ते मग होणार. तर इथं काय दिलं आहे, ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी आयसोमर शो करते मला फिजिओलॉजिकल ॲक्टिव्हिटी. इथं दिलेलं आहे एल इफिड्रिन इज ग्रेटर दॅन डी इफिड्रिन. फिफ्थ वन इज मोस्ट ऑफ द बिटर अँड पॉइझनस. अल्कलॉइड्स आर मोस्ट ऑफ द टाइम बिटर किंवा पॉइझनस असू शकतात. हे तुम्हाला माहिती आहे. 5 पॉईंट. बिटर म्हणजे कसे कडू चवीने किंवा पॉइझनस म्हणजे आपल्याला हानी करणारे. मित्रांनो पाहायचं आहे त्याची फिजिकल प्रॉपर्टी आपण पाहिल्या. ते पॉइझनस आहे, बिटर असं त्याचे आयसोमरायझेशन आहे. ते सोल्बिन, स्पॅरिंग सोल्बिन, वॉटर स्पॅरिंग सोल्बिन, अल्कोहोल सेल. तर आता आपण बघायचं त्याचे केमिकल प्रॉपर्टीज. तर केमिकल प्रॉपर्टीज कसं आहे, बेसिक इन नेचर. आपल्याला माहिती आहे बेसिक नेचर काय आहे, कारण त्याच्यामध्ये प्रेझेन्स ऑफ नायट्रोजन आहे, त्याच्यामुळे ते बेसिक इन नेचर आहे. हेटेरोसायक्लिक रिंग असल्यामुळे. बिकॉज लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन आणि त्याच्याबरोबर आणि लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन कशामुळे असतो, ते नायट्रोजनमुळे. तुम्हाला माहीत असेल नायट्रोजन एक्झिस्ट इन प्रायमरी नॉन रिपीट्रिन, सेकंडरी इफिड्रिन, टर्शरी ॲट्रोपिन अँड फॉर क्वाटर्नरी ट्युबोक्युरन. तुम्हाला माहीतच असेल की काय नायट्रोजन एक्झिस्ट करतं. त्याच्यामध्ये जर नायट्रोजन एक्झिस्ट करतं त्याच्यावरून त्याचे क्लास झालेले प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी, क्वाटर्नरी. त्याचे नाव रिपीटिंग हे एक्झाम्पल ध्यानात ठेवा, कारण हे जीपॅटला विचारू शकतात. नेक्स्ट वन आहे आपल्याला त्याची बेसिसिटी बघायची आहे प्रॉपर्टीमध्ये. तर त्याची बेसिसिटी म्हणजे काय, नायट्रोजनची बेसिसिटी त्याच्या नायट्रोजन प्रेझेंट असल्यामुळे अल्कलॉइडची बेसिसिटी त्याच्यात नायट्रोजन प्रेझेंट असल्यामुळे कळते. म्हणजे काय, वीक बेस म्हणजे कॅफिन, स्ट्रॉंग बेस ॲट्रोपिन, ॲम्फोटेरिक मीन्स बोथ द प्रॉपर्टीज ऑफ स्ट्रॉंग अँड वीक. ॲम्फो मीन्स बोथ. तर त्याच्यात काय, मॉर्फिन आणि न्यूट्रल म्हणजे कॉलचिसिन. मित्रांनो, जीपॅटच्या द्वारे जर तुम्ही अभ्यास करत असाल तर खूप इम्पॉर्टंट आहे, हे विचारू शकतात. नेक्स्ट आहेत अल्कलॉइड प्लस ॲसिड HCl इट गिव्ज अल्कलॉइडल सॉल्ट. तर मित्रांनो ध्यानात ठेवा, अल्कलॉइड हे बेस असतात, तुम्हाला मी सांगलं. आणि बेस आणि ॲसिड हे ॲड झाल्यानंतर सॉल्ट तयार होते, तुम्हाला माहीत आहे. तर एकदम सिम्पल इथे खाली पण इथं रिॲक्शन दिलेली आहे. इथं एक रिॲक्शनमध्ये HCl ॲसिड आणि इथं बेस दाखवलेला आहे अल्कलॉइड. तर इथं काय, सॉल्ट तयार झालेलं आहे. फिफ्थ पॉईंट, डायल्यूट अल्कली लिब्रेट मोस्ट ऑफ द टाइम अल्कलॉइड फ्रॉम इट सॉल्ट. डायल्यूट अल्कली जे असते ते मोस्ट ऑफ टाइम सॉल्ट फॉर्म करते म्हणे. मग अल्कलॉइड जर क्लासिफिकेशन करायची गरज का भासली, कारण मोस्ट ऑफ टाइम त्याची प्रॉपर्टी, फिजिकल प्रॉपर्टी, केमिकल प्रॉपर्टी हे वेगवेगळे. त्याच्यामुळे त्याच्या नावाद्वारे, काही त्याच्या फंक्शनद्वारे त्याचे क्लासिफिकेशन केलं. लाईक बायोसिंथेटिक, लाईक बायो मीन्स लिव्हिंग सिंथेटिक क्लासिफिकेशन, टॅक्झॉनॉमिकल नावावरून, फार्मोलॉजिकल ॲक्शनवरून आणि केमिकल कन्स्टिट्युएंटवरून त्याची खूप वेगवेगळे पार्ट क्लासिफिकेशन. आता आपण बघायचं त्याचे टाईप्स. त्याचे टाईप्स, अल्कलॉइडचे 3 टाईप्स असतात, ट्रू अल्कलॉइड, सुडो अल्कलॉइड आणि प्रोटो अल्कलॉइड. तर आपण एक एक बघू. तर ट्रू अल्कलॉइडमध्ये काय, कंटेन हेट्रोसायक्लिक नायट्रोजन ॲटम, म्हणजे एक रिंगमध्ये नायट्रोजन ॲटम प्रेझेंट असतो. एन इन हेट्रोसायक्लिक रिंग नायट्रोजन हे प्रेझेंट असतो. डिराइव्ड डायरेक्टली फ्रॉम अमिनो ॲसिड लाईक ट्रिप्टोफॅन, टायरोसिन, फिनाइलॅनिन, लायसिन, ऑर्निथिन आणि हिस्टिडिन. हे सगळे काय डायरेक्टली अमिनो ॲसिडपासून डिराइव्ह झालेले आहेत. बेसिक इन नेचर, हे तर मेन प्रॉपर्टीज आहे. बेसिक नेचर असतं अल्कलॉइड. वॉटर सोल्युबल सॉल्ट, म्हणजे वॉटर सोल्युबल सॉल्ट तुम्हाला सांगितलं होतं की HCl आणि अल्कलॉइडल बेस सोबत केल्यानंतर अल्कलॉइडल सॉल्ट होतं. त्याचे एक्झाम्पल ग्युएनिन, ॲट्रोपिन आणि मॉर्फिन. इथं मॉर्फिनचं स्ट्रक्चर दिलेलं आहे. इथं नायट्रोजन ॲटम प्रेझेंट आहे कारण बेस दाखवलेला आहे इथं. नेक्स्ट वन आहे प्रोटो अल्कलॉइड मीन्स अमिनो अल्कलॉइड्स, म्हणजे अमिनो मीन्स अमिनो ॲसिड आलंच. कंटेन नायट्रोजन बट नॉट इन रिंग सिस्टीम. जे रिंग मित्रांनो रिंग असते ना, त्याच्यामध्ये नायट्रोजन असतो पण रिंग सिस्टीममध्ये नसतो, एका ब्रँचिंगमध्ये असतो नायट्रोजन. डिराइव्ह फ्रॉम अमिनो ॲसिड
समटाईम्स कन्सिडर्ड बायोलॉजिकल अमाइन, हे पण अमिनो ॲसिडपासून डायरेक्टली डिराईव्ह झालेलं असतं, बेसिक इन नेचर. त्याचे एक्झाम्पल आहेत कॉल्चिसिन, इफेड्रिन. झालं ठेवा मित्रांनो. आणि मग इफेड्रिन हे फिलिनॅलिन अमिनो ॲसिड प्रिकर्सर आहे, त्याच्यापासून इफेड्रिन तयार झालं. इथं दाखवलं सांगल्याप्रमाणे इट डिराईव्ह फ्रॉम अमिनो ॲसिड. अमिनो ॲसिड्स प्रिकर्सर काय फिलिनॅलिनपासून इफेड्रिन तयार झालं. इथं ब्रँचिंगमध्ये तुम्हाला नायट्रोजन दिसत असेल. तर हा तो आणि लास्ट वन आहे सुडो अल्कलॉइड. तुम्हाला सुडो मीन्स फॉल्स हे माहीतच असेल. सो सुडो अल्कलॉइड कंटेन हेट्रोसायक्लिक नायट्रोजन ॲटम. ते तर प्रेझेंटमध्ये सगळ्याचं वीक बेसिक, इथं न्यू काय ॲड झालेलं वीक बेसिक. सगळ्यामध्ये बेसिक असतं, याच्यामध्ये वीक बेसिक असतो. तर कंटेन नायट्रोजन ॲटम डिराईव्ह फ्रॉम अमिनो ॲसिड, डिराईव्ह फ्रॉम नॉन अमिनो ॲसिड प्रिकर्सर. हे दोन्हीपासून प्रिकर्सर ॲड झालेलं असतं, डिराईव्ह फ्रॉम अमिनो ॲसिड किंवा डिराईव्ह फ्रॉम नॉन अमिनो ॲसिड प्रिकर्सर. वीकली बेसिक नायट्रोजिनस कंपाऊंड एक्झाम्पलमध्ये प्युरिन अल्कलॉइड, कॅफिन, स्टेरॉइड अल्कलॉइड.